एथिक्स आहेत हे प्रामुख्यानं हे एथिक्स हे संशोधनाच्या बाबतीतले आहेत. याची सुद्धा व्याख्या वेगवेगळ्या पद्धतीने केलेली आहे. हे डीलिंग विथ व्हॉट इज प्रॉपर कोर्स ऑफ ऍक्शन फॉर मॅन. Some scientists are saying that it's a branch of philosophy. That philosophy says that what is good and what is bad. This is one kind of ethics. Ethics means the system which is the obligation that we have towards others. म्हणजे इतरांनी काय करावं काय करू नये याच्या संदर्भातले जे ऑब्लिगेशन्स दिलेले असतात ते ऑब्लिगेशन्स त्या एथिक्स मध्ये पुढे येतात. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा भाग दिसतो तो म्हणजे मॉरल फिलॉसॉफीचा आहे. ते त्याच्यामध्ये खूप महत्वाची राहते. सिस्टमॅटायझिंग आहे, डिफेंडिंग आहे, रेकमेंडिंग कन्सेप्ट ऑफ राईट अँड रॉंग बिहेवियर. कारण संशोधनामध्ये अनेकदा आपण काही गोष्टी मिळण्यासाठी अडचणी होत असतील तर त्याच्यासाठी वेगवेगळे मार्ग शोधण्याचा प्रयत्न संशोधकांकडून केला जातो. तो खरं तर न होता त्याच वैज्ञानिक पद्धतीमधून आपण पुढे जायला लागलो तर चुकीच्या मार्गांचा वापर संशोधनामध्ये आपण करू शकत नाही, करू नये. त्यामुळं त्याची जी प्रिन्सिपल्स ठरवून दिलेली आहेत मग सोशल इंटरॅक्शनच्या अनुषंगाने असतील, कम्युनिटीच्या अनुषंगाने असतील, ऑर्गनायझेशनच्या अनुषंगाने असतील, आपण ज्याच्या संबंधीमध्ये संशोधन करत आहोत त्याची जी एथिक्स आहेत हे एथिक्स पाळणं खूप महत्वाची बाब राहते. आता त्या अनुषंगाने जो आपण पुढच्या टप्प्याकडे जाईल हे जे एथिक्स आहे त्याचं थेरॉटिकल एंटरप्राइज आपण बघितलं गेलं. कारण थेरॉटिकल एंटरप्राइज मध्ये मेटा एथिक्स जे आहे ते काय म्हणतं, इट इज अ ब्रांच ऑफ अनालिटिकल फिलॉसॉफी दॅट एक्सप्लोर्स द स्टेटस, फाउंडेशन्स अँड स्कोप ऑफ मॉरल व्हॅल्यूज, प्रॉपर्टीज अँड वर्ड्स. म्हणजे काही कोणत्याही पद्धतीचं संशोधन जर आपण करत असलो तरीही ते संशोधन एका विशिष्ट थिअरीवर डिपेंड असतं, मॉडेल्सवर डिपेंड असतं. आमच्या अर्थशास्त्रातली संशोधनं ही प्रतिमानावर आधारित आहे. जे मॉडेल्स मांडलेले, जे लिटरेचर अवेलेबल आहे त्या प्रत्येक लिटरेचरच्या पाठीमागची, त्या प्रत्येक प्रतिमानाच्या पाठीमागची फिलॉसॉफी ही संशोधनावर फार प्रभावीपणे परिणाम करणारी ठरत असते. काय एथिक्स हे नॉर्मॅटिव्ह एथिक्स आहे. दिस काइंड ऑफ एथिक्स आर ॲड्रेसेस द क्वेश्चन व्हॉट ऑट टू बी डन. म्हणजे सॉक्रेटिक्सने मांडलेली काही तत्वज्ञान असेल, कांत असेल, स्टुअर्ट्स असेल, बेंथॅमचं असेल, ते काही गाईड्स पुरवतात आपल्याला, गाईडलाईन दिलेले असतात, काही कोड ऑफ कंडक्ट दिलेला असतो. म्हणजे वेगवेगळ्या विषयातला अभ्यास करत असताना वेगवेगळ्या विषयाबद्दल कोड ऑफ कंडक्ट जे दिलंय त्याची जी फिलॉसॉफी आहे त्या फिलॉसॉफीच्या अनुषंगाने जो आपण काम करायला लागतो तेव्हा ते सायंटिफिक कंडक्ट आहे. आणि हे सायंटिफिक कंडक्ट आपल्या संशोधनामध्ये जर सातत्यानं आपण पाळलं गेलं तर संशोधन हे निश्चितपणे आपलं शास्त्रीय दृष्ट्या पूर्ण होऊ शकतं. अप्लाइड एथिक्स मध्ये डोमेन स्पेसिफिक एथिक्स आहेत, म्हणजे बिझनेसचे काय इथिक्स असतात, बायोमेडिकलचे काय इथिक्स आहेत, एपीएचे आहेत, इंजिनिअरिंगचे काय इथिक्स आहेत. मी मुद्दाम हे थोडासा ब्रॉडर वे घेण्याचं महत्वाचं कारण असं आहे की मला माहित नाही पण कदाचित आपण वेगवेगळ्या विषयाचे विद्यार्थी असाल त्यामुळे मी मुद्दाम हे सांगतोय की हे जे एथिक्स आहेत हे थेरॉटिकल एंटरप्राइजच्या अनुषंगानं एथिक्स आपल्याला विचारात घेणं महत्वाचे राहतं. आता दुसरा महत्वाचा मुद्दा जो येतो तो हा याच्यातला एक अत्यंत महत्वाची बाब आहे, म्हणजे देर आर few key features of scientific conduct or the scientific research. Suppose we can start from the scientific rigor. Scientific rigor मध्ये काय म्हटलं आपण, truth, सत्य. It is accepted if there is sufficient evidence to support claims made through the research process. Such claims have to withstand the scrutiny of repeated testing. अनेकदा असं असतं टेस्टिंगची व्यवस्था जरी विज्ञानाच्या विद्यार्थ्यांना लॅबोरेटरीज मध्ये अवेलेबल असली तर सामाजिक शास्त्राचा विद्यार्थी, संख्याशास्त्राचा विद्यार्थी असेल किंवा लँग्वेजचा विद्यार्थी असेल तिथं ट्रूथ हे आपल्याला ऍक्सेप्ट करावंच लागतं. सायंटिफिक रिसर्चचं महत्वाचं फीचर हे असेल तर ते सायंटिफिक रिगर असलं पाहिजे. जनरलॅबिलिटी ऑफ फाइंडिंग्स, म्हणजे याच्यातून जे सॅम्पल आपण वापरतो, रिसर्च प्रोजेक्ट आपण जो करतो त्याचे रिफ्लेक्शन जे आहे ते रिफ्लेक्शन प्रामुख्यानं ब्रॉडर पॉप्युलेशन ऑफ इंटरेस्ट, एका विशिष्ट किंवा मर्यादित घटकांवर केलेलं काम, ज्याला आपण म्हणतो फ्रॉम द lakhs of population we are going to select a few population in the form of percentage.
Suppose we have selected 5% population or the 10% population. After selection of this sample, we are working on that sample with the help of data, which is collected from the society or the different resources. It means if we collect in the primary data, secondary data, and we are applying this data with the help of statistical tools on selected sample, and after that, which results are there, which results come forwarded, those results should broader population of expert interest. म्हणजे त्याच्यातून येणारे जे सिद्धांत आहेत हे सिद्धांत पूर्णपणे आपल्याला पूर्ण लोकसंख्येवर किंवा जे सॅम्पल आपण निवडलेलं आहे त्या सॅम्पलच्या सर्व घटकांवर त्याचे रिझल्ट्स आपल्याला दिसले पाहिजे. हे कधी दिसू शकतात? जर तो रिसर्च सायंटिफिक कंडक्ट केला असेल तर दिसू शकतात. आपण अनेकदा पब्लिकेशनच्या अनुषंगाने खूपदा बोलतो, पण पब्लिकेशनला पोहोचण्याच्या अगोदरची जी बाब आहे ती सायंटिफिक कंडक्टची आहे. अनेकदा आपण भाषा असं करतो की स्कोपस मध्ये जायला पाहिजे, केअर लिस्टेड मध्ये जायला पाहिजे, अत्यंत चांगल्या दर्जाच्या जर्नल मध्ये ते पब्लिश व्हायला पाहिजे, अत्यंत योग्य बाब आहे. परंतु तिथपर्यंत जात असताना जो सायंटिफिक कंडक्ट आपल्याला करायला पाहिजे, जे रिसर्च कंडक्ट करायला पाहिजे, त्याच्या काही गोष्टी ते पॅरामीटर आपल्याला विचारात घेणं गरजेचं असतं. त्यानंतरच एक महत्वाचं फीचर समोर येतं ते म्हणजे युनिव्हर्सॅलिटी आणि ऑब्जेक्टिव्हिटी. त्याचे काही एक्सप्लिसिट आणि सिस्टमॅटिक प्रोसिजर आहे, काय रूल्स आहेत. महत्वाचा मुद्दा काय? रिसर्च शुड बी डिझाइन्ड इन अ मॅनर दॅट अलाउज एनी कॉम्पिटन्स रिसर्चर टू कंडक्ट अ सिमिलर स्टडी अँड जनरेट द सेम फाइंडिंग्स. Suppose I am working the same phenomenon or the same issues, another researcher is working on the same issue, both are collecting the sample from the society, but after completion of the research, the results from both the researchers should be same findings. तर ती युनिव्हर्सॅलिटी असते, तर ती ऑब्जेक्टिव्हिटी असते. अनेकदा आपण बघितलं मध्ये 2-3 वर्ष या कोरोनाच्या कालावधीमध्ये वैद्यकशास्त्रामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये रिसर्च होऊन काही गोष्टी समोर आल्या. काही ड्रग्स समोर आले की जे मानवाला जीवनदान देणारे होते. कंपन्या वेगवेगळ्या होत्या, मेथड्स वेगवेगळ्या होत्या, ड्रग्सचे टायटल्स वेगवेगळे होते. पण जे ड्रग्स निर्माण झाले संशोधनातून, सायंटिफिक रिसर्च मधून, सायंटिफिक कंडक्ट मधून जे समोर आलं, रिझल्ट मात्र त्याचे 99% सेम येताना दिसत होते. म्हणजे 1% एरर त्याच्यामध्ये होता, कारण त्याचं उपयोग आपण समाजावर करणार होतो, व्यक्तीवर करणार होतो. त्यामुळं संशोधनातून येणारा रिझल्ट मात्र युनिव्हर्सलाइज असला गेला तर त्याची सत्यता ही सर्वमान्य असते. जर विषय तोच आहे, पद्धती वेगवेगळ्या वापरल्यामुळे रिझल्ट वेगवेगळे यायला लागले आणि ते निगेटिव्ह एका बाजूला, दुसऱ्या बाजूला पॉझिटिव्ह रिझल्ट यायला लागले, तर त्याची सत्यता पडताळून पाहणं ही अत्यंत अडचणीची बाब असते. त्यासाठी मित्रहो, ही गोष्ट आपण विचारात घेतली गेली पाहिजे. संशोधन करत असताना जर मी जी मेथड वापरतो ती मेथड जर सायंटिफिक असेल, मी निवडलेलं सॅम्पल जर प्रॉपर मेथडनं सॅम्पलिंग केलं गेलेलं असेल, माझं हायपोथेसिस त्या पद्धतीचं असेल, ऑब्जेक्टिव्ह आणि हायपोथेसिस कोरिलेट एकमेकांशी चांगल्या पद्धतीने करत असतील, तर निश्चितपणे येणारा रिझल्ट हा सायंटिफिक असतो. त्या सगळ्याच्या पाठीमागे एक गोष्ट असते, ती म्हणजे ओरिजिनॅलिटी ऑफ रिसर्च वर्क. कारण ह्या सगळ्याच्या पाठीमागं बॅकबोन म्हणून काय असतं तर ती ओरिजिनॅलिटी असते. मग हे ओरिजिनॅलिटी बघत असताना त्याच्या फिलॉसॉफी बरोबर त्याचं लॉजिक आपण बघितलं पाहिजे, त्याचं कन्व्हिनियन्स आपण बघितलं गेलं पाहिजे. इव्हन त्या विषयाकडे आपण एक क्रिटिकल थिंकिंग करून तो विषय आपण अभ्यासला गेला पाहिजे. त्या विषयावर काम करत असताना आपल्या मनात इतके प्रश्न निर्माण व्हायला हवेत की त्याच्यावरच आपण पॉझिटिव्ह पद्धतीने, निगेटिव्ह पद्धतीने प्रश्न विचारले गेले पाहिजेत. आणि जेव्हा आपल्या मनातल्या सगळ्या प्रश्नांची उत्तर देण्यासाठी आपलं संशोधन जेव्हा पूर्ण ठरतं, तेव्हा ते खऱ्या अर्थानं सायंटिफिक कंडक्ट असतं. म्हणून मी इथं म्हटलंय इलस्ट्रेट क्रिटिकल अनालिटिकल थिंकिंग. प्रत्येक संशोधक हा अनालिटिकल थिंकर व्हायला हवा, तो क्रिटिक असला पाहिजे, त्यानं समीक्षा करणं अपेक्षित असतं. तेव्हा मग सायंटिफिक रिसर्चच्या अनुषंगानं आपण पुढे जायला लागतो. म्हणजे रिसर्च एथिक्स मध्ये काय महत्वाच्या 2 गोष्टी दिसतात. रिसर्च एथिक्स एज अ कोड ऑफ गाइडलाइन्स and how to conduct scientific research in the morally acceptable way. It should be morally accepted way. And another is that principles and standards that help researchers to uphold the value and standards
of knowledge construction. When it will come into truth, knowledge construction. आज आपण बघितलं गेलं तर संबंध जगभरामध्ये when we accepted the knowledge is the commodity. Now knowledge considered as a commodity. If you see the rules and regulation of World Trade Organization, it included the knowledge is the commodity. If the knowledge is the commodity, it means we can sell the knowledge into the market as like commodity. Who will demand that? Who will give the price for that knowledge? That's why it expected that knowledge construction, the quality of the knowledge is expected from the scientific research or the scientific conduct. Next thing is that there are 6 major things are related to ethical consideration come into play at 6 stages. One is that conceptualization design of the study. म्हणजे आपण कन्सेप्ट किंवा स्टडीचं डिझाईन जे तयार करतो इथूनच खऱ्या अर्थानं आपलं सायंटिफिक रिसर्च सुरू होतं. मग त्याचं सायंटिफिक मेरिट असेल, आयडेंटिफाय रिस्क असेल आणि वेज टू मिटिगेट द रिस्क असेल. विद्यार्थ्यांनी पहिल्यांदा आपण ज्या इश्यूकडे पाहतो त्या इश्यूच्या रिलेटेड कन्सेप्ट क्लिअर असणं ही सायंटिफिक कंडक्ट मध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. अनेकदा माझी कन्सेप्ट क्लिअर नसल्यामुळं मी त्या विषयाकडे बघत असताना कन्फ्युज व्हायला लागतो. एखाद्या संशोधनामध्ये एकापेक्षा जास्त पार्टिसिपंट्स ऍड झालेले असतात. त्यामुळं हे सगळं करत असताना राईट टू प्रायव्हसी हा महत्वाचा मुद्दा आहे. एथिकल कन्सिडरेशन मधला प्रत्येकाची प्रायव्हसीचा राईट प्रत्येक संशोधकाला त्याचं पालन करणं गरजेचं ठरतं. ड्युरिंग द इंटरव्हेन्शन ऑर मेजरमेंट प्रोसिजर टू विच पार्टिसिपंट्स आर सब्जेक्टेड म्हणजे मॅनेजमेंट रिस्क आहे, रिझल्ट ऑब्टेन असतील, प्रोटेक्शन ऑफ कॉन्फिडेन्शियलिटी आहे आणि आफ्टर द रिलीज रिझल्ट्स इन्शुअर दॅट पार्टिसिपंट्स आणि कम्युनिटीज इन्व्हॉल्ड इन द रिसर्च बेनिफिट हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा दिसतो. हे संपूर्ण संशोधनाची प्रक्रिया संपल्यानंतर त्याचे फायदे संबंध कम्युनिटीला होतात का किंवा ज्यांच्यासाठी आपण संशोधन करतो तिथपर्यंत ते पोहोचू शकतात का हे कन्सिडरेशन एथिकल्स मध्ये खूप महत्वाचे ठरतात. आता काय एथिक्स आहे सायंटिफिक रिसर्च डोळ्यासमोर ठेवत असताना जसं आपण मॉर्निंग सेशनला कदाचित पब्लिकेशन एथिक्स बघितले असतील तसं हा रिसर्च कंडक्ट करत असताना हे जे महत्वाचे एथिक्स आहेत हे आपल्याला विचारात घेतले गेले पाहिजेत. डिसेप्शन, इश्यू ऑफ फुल डिस्क्लोजर means withholding information about the aim of the study, misleading participants about the risk inherent in participating in the study. म्हणजे आपण काम करत असताना नेमकं कोणतं काम करणार आहोत याच्या बाबतीची माहिती असणं अपेक्षित आहे. प्लॅगॅरिझम हा संशोधनाच्या बाबतीमध्ये अत्यंत महत्वाचा मुद्दा येतो. प्लॅगॅरिझम खरं तर 2 प्रकारचं असतं. एक दुसऱ्यानं लिहिलेली गोष्ट आपण वापरणं किंवा दुसऱ्याने केलेलं संशोधन हे माझं म्हणून वापरणं किंवा त्यांच्या संशोधनातला काही भाग आपल्या नावावर पब्लिश करणं हा एक प्रकार आहे. आणि दुसरा प्रकार म्हणजे मीच यापूर्वी केलेलं संशोधन पुन्हा माझ्या नावानं दुसऱ्या कारणासाठी वापरणं. हे दोन्ही प्रकार आहेत. खरं तर हे दोन्हीच्या दोन्ही मिसकंडक्ट आहेत. हे खरं तर सायंटिफिक कंडक्ट आपल्याला म्हणता येत नाहीत. प्लॅगॅरिझमच्या बाबतीमध्ये हा विषय स्वतंत्र इतका मोठा आहे चर्चा करण्याचा, त्याच्या खोलामध्ये मी आता जात नाही. पण एक गोष्ट आपल्या लक्षात आली गेली पाहिजे, इथं दुसऱ्यानं लिहिलेली बाब आपण जेव्हा वापरत असाल खरं तर ते सायंटिफिक रिसर्चचा भाग होऊ शकत नाही. ते मिसकंडक्ट होतं, मिसबिहेव होतं. योग्य ठिकाणी रेफरन्स देणं. आता तर विद्यापीठाच्या पातळीवर ते किती पर्सेंटेज मध्ये आपण घेऊ शकतो याही गोष्टी त्याचं 10% किंवा त्याच्यापेक्षा कमी प्रमाणामध्ये तो भाग त्याच्यामध्ये असणं. मी माझंच लिहिलेलं लेखन पुढच्या टप्प्यामध्ये संशोधन ते वापरत असेल तर त्याचं सायटेशन त्या ठिकाणी देणं या गोष्टी तो खूप महत्वाच्या ठरतात. त्यानंतर लॅक ऑफ ऑब्जेक्टिव्हिटी आहे आणि इंटिग्रिटी इन द डिझाईन अँड कंडक्ट ऑफ रिसर्च हे इथिक्स खूप महत्वाचे आहे. ऑब्जेक्टिव्हिटी असणं, कारण मेथोडॉलॉजिकल कन्स्ट्रेंट्स अनेकदा असतात. जर मेथोडॉलॉजिकल कन्स्ट्रेंट्स आपल्याकडे सुरुवातीलाच असतील तर आपल्या संशोधनातून येणारे जे रिझल्ट्स आहेत, जे फाइंडिंग्स आहेत ते व्हॅलिड नसतात. अनेकदा विद्यार्थ्यांना वाहव्याच्या वेळेला प्रश्न पडतो की मी मेथोडॉलॉजी कोणती वापरली. when external referee asks to student what methodology you have used for your research,
Number of times students are going to say that, sir, I collected the primary data and the secondary data and selected the sample as the help of random samples. हे कॉमन आन्सर्स आहेत. खरं तर आपण स्पेसिफिक पद्धतीने जायला पाहिजे. माझे रिसर्च प्रॉब्लेम काय? खरं तर रिसर्च टायटल नसतं, तो रिसर्च प्रॉब्लेम असतो. इथून आपल्या संशोधनाचं वैज्ञानिकता सुरू व्हायला लागतं. अनेकदा आपण म्हणतो माझ्या संशोधनाचा टॉपिक आहे. नेव्हर देयर इज टॉपिक. यू शुड ऑल कीप इन माइंड there is a research problem and we are working on the research problem and tackle this problem or investigate the problem and or the suggest the solution for that problem. We are using the way it's called as a methodology. If students having the methodological constraints, automatically they will enter into the problem. Otherwise the results may be wrong. So the first thing is that the objectivity and methodological constraints आपण सोडवले पाहिजेत. Number 2 is that misinterpretation of results. हे ethicsला सोडू नये. आपले जे रिझल्ट समोर येत आहेत हे रिझल्ट आपण मिसइंटरप्रेट करायचे नसतात. इंटरप्रिटेशन त्याचं योग्य पद्धतीने व्हायला पाहिजे. इव्हन आपला काय न्यूमेरिक डेटा समोर जर असेल तर तो न्यूमेरिक डेटा आपण योग्य पद्धतीने इंटरप्रिटेशन करायला पाहिजे. अनेकदा विद्यार्थी काय करतात मित्रांनो, हे छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण काम करत असताना आपल्या लक्षात येईल वरती टेबल आहे त्याच्यामध्ये डेटा दिलेला आहे. डेटा ऍज इट इज खाली वाचून लिहायचं नाहीये. सायंटिफिक कंडक्ट कशाला म्हणतात? त्याचं कॉजल अनालिसिस तुम्हाला तिथे लिहिणं अपेक्षित आहे. डेटा काय दाखवतोय, तो तसा का दाखवतो, तो कसा असला पाहिजे, या गोष्टी तुमच्या इंटरप्रिटेशन मध्ये आल्या पाहिजे तरच ते सायंटिफिक कंडक्ट असेल. Then not providing details of theories and methods that might be relevant in the interpretation of research findings. कोणतेही संशोधन हे एका विशिष्ट प्रतिमानावर, फिलॉसॉफीवर, लॉजिकवर अवलंबून असतंच. ते लॉजिक, ती फिलॉसॉफी विचारात न घेता आपण कोणत्याही संशोधनाच्या मुळापर्यंत नाही पोहोचू शकत. So we should try when we studying the literature or we are taking the review of literature, we should try to study the theories. Different kind of theories are available in literature. You should try to research gap with the help of literature. Without searching research gap, we cannot work on the research problem. In other words, we can say that I can say that research problem may be originated through research gap. And if the student or the researcher is succeeded to find the research gap, there is no problem to further research. But it is expected to find out the research gap, to read the scientific things, to learn the different theories, to understand the logic, to understand the philosophy behind that issue. These are the ethics. Next is that the fabrication and falsification of data is always happening. Fabrication of data. अनेकदा डेटा मिळायला अडचण निर्माण झाली की मॅनिप्युलेशन करण्याचा प्रयत्न केला जातो, की नाही करायला पाहिजे. गेल्या 10 वर्षाचा डेटा मी जेव्हा पुढे मांडण्याचा प्रयत्न करतो मधल्याच 2 वर्षाचा मिळत नाही तेव्हा मी अनेकदा काय करतो, पाठीमागच्या 5 वर्षाचं ऍव्हरेज बघायचं, पुढच्या 3 वर्षाचं ऍव्हरेज बघायचं आणि ते काढून मधल्या 2 वर्षाचं घ्यायचं. मित्रांनो, हा सायंटिफिक कंडक्ट असत नाही. त्यालाच आपण फॉल्सिफिकेशन ऑफ डेटा म्हणतो. जर आमचा डेटा फॉल्स असेल तर निश्चितपणे आम्ही नेमक्या अचूक निष्कर्षापर्यंत नाही जाऊ शकत. ही गोष्ट आपण लक्षात घेतली गेली पाहिजे. आणखी एक बाब आहे, नॉट रिस्पेक्टिंग द राईट टू प्रायव्हसी. अनेकदा ह्या गोष्टी कुठे येतात? विज्ञानाच्या अनुषंगाने जेव्हा अभ्यास केला जातो तेव्हा मग पर्यावरणाच्या अनुषंगाने असेल त्यांची प्रायव्हसी राहिली पाहिजे, वन्य प्राण्यांची प्रायव्हसी राहिली गेली पाहिजे. ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत, त्याला रिस्पेक्ट दिला गेला पाहिजे. Not respecting the right to anonymity and the confidentiality. काही गोष्टी कॉन्फिडेन्शियल असतात, त्या गोष्टी कॉन्फिडेन्शियल ठेवून आपण त्याच्यावर काम करणं ही खूप महत्वाची बाब आहे. अनेकदा असं असतं काही रिसर्च करत असताना अनेक घटकांचा संबंध त्या ठिकाणी येतो. काही व्हल्नरेबल ग्रुप्स असतात, त्यांचे राईट्स त्याचा रिस्पेक्ट आपण देणं हे रिसर्च एथिक्स मधला खूप महत्वाचा भाग आहे. मग चिल्ड्रन्स असतील, मेंटली हँडिकॅप्ड इंडिव्हिज्युअल्स आहेत, द एज्ड आहेत, प्रिझनर्स आहेत, इलिटरेट आहेत, काही लोक लो सोशल स्टेटसचे आहेत,
त्यांना ड्यू रिस्पेक्ट देऊन आपण त्यांच्याकडून ती माहिती घेतली गेली पाहिजे किंवा त्यांच्या अनुषंगाने विधान संशोधनामध्ये करणं खूप महत्वाचं असतं। जर अशा पद्धतीने आपण करत नसेल तर ते संशोधनाच्या एथिक्स मध्ये बसत नाही, त्याला सायंटिफिक कंडक्ट असं म्हटलं जात नाही, ही बाब लक्षात ठेवली गेली पाहिजे। सगळ्यात महत्वाचा मुद्दा येतो ते म्हणजे अनेक गोष्टी आपण संशोधनाच्या अनुषंगाने करत असताना पर्यावरणाशी संबंध येतो। ड्यू कन्सिडरेशन फॉर एन्व्हायरमेंट हा रिसर्च एथिक्स मधला अत्यंत महत्वाचा भाग ठरतो। कारण एन्व्हायरमेंटच्या अनुषंगाने आपण जेव्हा काम करायला लागतो, अभ्यास करायला लागतो, तेव्हा अनेक गोष्टी, मग ते पोल्युशनच्या अनुषंगाने असेल, डिफॉरेस्टेशनच्या अनुषंगाने असेल, वॉटरच्या अनुषंगाने असेल, एअरच्या अनुषंगाने असेल, या सगळ्या बाबींचं कन्सिडरेशन करून आपण आपल्या पुढच्या टप्प्यात जायला पाहिजे। आता हे सगळे रिसर्च एथिक्स बघत असताना एक महत्वाची बाब इथं मला आपल्या समोर मांडणं आवश्यक वाटतं, ते म्हणजे रिसर्च एथिक्सची काय प्रिन्सिपल आहे, ही प्रिन्सिपल्स आपण विचारात घेतली गेली पाहिजे। कारण रिसर्च एथिक्सच्या बाबतीमध्ये 3 महत्वाच्या गोष्टी मी या ठिकाणी आपल्याला दाखवलेल्या आहेत। एक जस्टिसचा भाग आहे, बेनिफिट्सचा भाग आहे आणि रिस्पेक्टच्या अनुषंगाने एक महत्वाचा मुद्दा राहतो। जस्टिसचा भाग आपण जेव्हा विचारात घ्यायला लागतो तेव्हा संशोधनाचं एथिक्स म्हणून आपण जेव्हा पाहतो तेव्हा योग्य पद्धतीचा न्याय कुणाला मिळाला पाहिजे? ज्यांच्यासाठी आपण संशोधन करतो, ज्यांच्यातून आपण सॅम्पल घेऊन संशोधन करत असतो, मग तो ग्रुप ऑफ पीपल असेल किंवा एरिया असेल, क्रॉप असेल, स्पेसिस असतील, कोणत्याही बाबी असू शकतात, यांच्या अनुषंगाने जेव्हा आपण काम करायला लागतो तेव्हा त्यांना जस्टिस कसा मिळेल ही गोष्ट तिथं खूप महत्वाची ठरते। इथं म्हटलंय मी मुद्दाम, रिस्क अँड बेनिफिट्स शुड बी डिस्ट्रीब्युटेड अँड इक्विटेबल मॅनर व्हेन रिक्रुटिंग पार्टिसिपंट्स। अनेकदा आपण पार्टिसिपंट्स रिक्रूट करत असताना रिस्क आणि बेनिफिट यांचं डिस्ट्रीब्युशन हे इक्वल पद्धतीने व्हायला पाहिजे, तर ते जस्टिस आहे। रिस्पेक्टच्या बाबतीमध्ये मी आत्ताच बोललो होतो त्याप्रमाणे पार्टिसिपंट्स असतील, स्पॉन्सर, अनेकदा काही संशोधन हे स्पॉन्सर केलेले असतात, मग स्पॉन्सर याचा अर्थ ती फंडिंग एजन्सी असू शकते, मग ती सरकारी एजन्सी असेल किंवा एखादी संस्था असेल, एखादं कॉर्पोरेट क्षेत्र असू शकतं किंवा अनेक वेगवेगळ्या पद्धतीच्या एजन्सी असू शकतात। यांना आपण रिस्पेक्ट देणं हे खूप महत्वाचं राहतं। कारण रिस्पेक्ट फॉर कम्युनिटीज वेअर पार्टिसिपंट्स कम फ्रॉम, रिस्पेक्ट फॉर नॉलेज अँड अकॅडमिक कम्युनिटी, या दोन्ही अनुषंगानं रिस्पेक्ट देणं हे रिसर्च एथिक्सचं महत्वाचं प्रिन्सिपल आहे। आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे बेनिफिशियन्स। Researcher is responsible for the mental, physical and social well-being of the participant throughout the participation in the study. म्हणजे आपण संपूर्ण अभ्यास करत असताना संशोधकांना एक जबाबदार घटक म्हणून ही गोष्ट करायला पाहिजे की त्याचे जे बेनिफिट्स आहेत, मग मेंटल बेनिफिट्स असतील, फिजिकल असतील, सोशल वेलबिंग असतील, हे प्रत्येक घटकापर्यंत पोहोचायला पाहिजे। कारण लँग्वेजेस मधला असेल, सामाजिक शास्त्रामधला असेल, विज्ञानामधला असेल, मेडिकल सायन्स असेल, ऍग्रिकल्चर मधला असेल, कुठलंही संशोधन जर असेल, त्या प्रत्येक संशोधनाचं शेवटचं जे एम असतं ते म्हणजे कम्युनिटीला त्याचा बेनिफिट कसा होईल, समाजाला त्याचा सर्वाधिक फायदा कसा होईल, समाजाचा लाईफस्टाईल चांगल्या पद्धतीने कशी मेंटेन करा, त्याच्या आनंदात कसा भर घालता येईल, याचा एका वाक्यात म्हणायचं म्हटलं गेलं आपल्याला तर सोशल हॅपीनेस कसा वाढवता येईल याच्यासाठीच हे खरं संशोधन असतं, मग ते कोणत्याही क्षेत्रातलं संशोधन असेल। म्हणून आज जगभरामध्ये आपण बघतात हॅपीनेस इंडेक्स काढला जातो। हॅपीनेस इंडेक्सच्या बाबतीमध्ये आपलं राष्ट्र हे खूप पाठीमागे असताना दिसतं। संशोधक त्याच्यावर काम करू शकतात, सायंटिफिक कंडक्टने केलेलं काम हे समाजाचा आनंद वाढवू शकतं, समाजाचं समाधान वाढवू शकतं, आणि याच्यासाठीच आपल्याला रिसर्च प्रोटोकॉल पाळावे लागतात, आणि त्यालाच आम्ही म्हणतो सायंटिफिक कंडक्ट किंवा प्रिन्सिपल्स ऑफ रिसर्च एथिक्स। आता काही महत्वाचे प्रिन्सिपल्स आहेत, त्याच्या प्रत्येक प्रिन्सिपलच्या इन डिटेल मध्ये मी नाही जात,
पण ऑनेस्टी हा त्याच्यातला सगळ्यात महत्वाचा भाग आहे. प्रत्येक संशोधकांना ऑनेस्ट असलं पाहिजे, इंटिग्रिटी असली गेली पाहिजे. त्यानंतर त्याच्यामध्ये ऑब्जेक्टिव्हिटी असला गेला पाहिजे. कारण ऑब्जेक्टिव्हिटीच्या बाबतीमध्ये अनेकदा असं आपण करतो की एक्सपेरिमेंटल जे डिझाईन आपण तयार करतो ह्या डिझाईन मध्ये अनेकदा बायसनेस असतो. बायसनेस नसला पाहिजे. तिथे दिलेला फॉर्म्युला ते मॉडेल त्याच्यानुसार ते डिझाईन तयार व्हायला पाहिजे. डेटा अनालिसिसच्या बाबतीमध्ये सुद्धा डेटा मॉनिप्युलेट नाही व्हायला पाहिजे. त्याच्यात तो ऑब्जेक्टिव्हिटी राहिली गेली पाहिजे. याच्या पाठीमागचा मुद्दा काय येतो, इंटरप्रिटेशन आपण नंतर करतो, पण त्याच्या अगोदर आपण डेटा अनालिसिस करतो. डेटा अनालिसिस करता असताना माझा डेटा नेमका कोणता आहे. इफ माय डेटा, द कलेक्टेड डेटा इज क्वालिटेटिव्ह और द क्वांटिटेटिव्ह. The methods for qualitative data, the analysis of qualitative data is different rather than the method which is used for the analysis of quantitative data. In the subject like social sciences, generally researchers are going to use the SPSS for the data processing or the analysis. When we using this kind of software, if our input, in other words, we can say that if our raw material which is collected by the researcher from the society, from the field, if it is qualitative, then and then only the analysis of data will be qualitative. ही गोष्ट आपण लक्षात घेतली गेली पाहिजे. मी जमा केलेली माहिती जर गुणवत्तापूर्ण असेल, तो डेटा जर प्रॉपर असेल, ऑथेंटिक असेल, ऑथेंटिक डेटा मिळण्याचे अनेक सोर्सेस आहेत. आपण जेव्हा डेटा कलेक्शनला समोर जातो तेव्हा आपल्या लक्षात येईल. आणि त्यानंतरचा मुद्दा राहतो तो म्हणजे डेटा इंटरप्रिटेशन. ही ऑब्जेक्टिव्हिटी, रिसर्च एथिक्स किंवा सायंटिफिक कंडक्ट मधला अत्यंत महत्वाचा भाग आहे. ऑब्जेक्टिव्हिटी असली पाहिजे. इफ देर इज अ सब्जेक्टिव्हिटी इंटरप्रिटेशन, डेफिनेटली रिझल्ट विल बी द वन साइडेड as like researcher. What results expected by the research, he can be present before the society, but it should not happen. त्यासाठी पीअर रिव्ह्यू करायला पाहिजे. त्यासाठी इतरांच्याकडून त्याचे रिसर्च ऍस्पेक्ट्स आपण विचारात घ्यायला पाहिजे. या गोष्टी आपल्याला रिसर्च एथिक्सचा अभ्यास करत असताना अत्यंत महत्वाच्या ठरतात. इन्फॉर्म्ड कन्सेंट जे आहे, म्हणजे नोईंगचं असेल, व्हॉलंटरीली असेल, इंटेलिजंटली गिव्स कन्सेंट टू पार्टिसिपेट इन रिसर्च. त्यानंतर ऑटोनॉमस राईट आहेत इंडिव्हिज्युअल लेवलचे. इन्फॉर्मिंग द पार्टिसिपेंट अपॉन द रिसर्च ऑब्जेक्टिव्ह, देअर रोल, देअर बेनिफिट्स, हार्म्स. हे प्रामुख्यानं वैज्ञानिक संशोधनामध्ये या इन्फॉर्म्ड कन्सेंटच्या बाबतीमध्ये काम केलं जातं. रेस्पॉन्सिबल आहे पब्लिकेशनच्या बाबतीमध्ये. जेव्हा आपण आपलं संशोधन मगाशी मी म्हणाला त्याप्रमाणे तयार केलेले रिझल्ट जेव्हा आपण पब्लिश करायला लागतो तेव्हा नो डुप्लिकेट पब्लिकेशन व्हायला पाहिजे. डुप्लिकेशन तिथं नाही झालं पाहिजे. कारण संशोधनातून येणारं ज्ञान हे सुधारित पद्धतीने पुढे येणं अपेक्षित असतं. डुप्लिकेशन होणं हे एथिक्स मध्ये कधीच बसत नाही. त्यानंतर नॉन माल फायनान्स अँड प्रोटेक्टिंग द सब्जेक्ट्स, डू नॉट हार्म, मिनिमाइज हार्म और रिस्क टू द ह्युमन, इन्शुअर प्रायव्हसी, ऑटोनॉमी अँड डिग्निटी. हे रिसर्च एथिक्स मधला अत्यंत महत्वाचा पुढचा आणखी एक भाग आहे. कॉन्फिडेन्शियलिटी. आता यामध्ये एथिक्स मध्ये कॉन्फिडेन्शियलिटी का महत्वाची ठरते? सुरुवातच आपण असं म्हणतो की इंट्रोडक्शन ऑब्जेक्टिव्ह ऑफ द रिसर्च, पर्पस ऑफ द डिस्कशन, प्रोसिजर ऑफ द रिसर्च. ह्या ज्या कॉन्फिडेन्शियलिटीचा जो महत्वाचा मुद्दा ठरतो, या स्टेप बाय स्टेप आपण जेव्हा पुढे जायला लागतो तेव्हा मग माझं संशोधन हे नेमकं कोणासाठी त्याचा यूज होणार आहे. त्यानंतर राईट टू रिफ्यूज ऑर विड्रॉचा आहे. मेथड्स विच विल बी यूज टू प्रोटेक्ट, फ्रीडम टू नॉट आन्सर एनी क्वेश्चन, विड्रॉ फ्रॉम द रिसर्च, हू टू कॉन्टॅक्ट इफ द पार्टिसिपंट नीड्स ऍडिशनल इन्फॉर्मेशन अबाउट द रिसर्च. म्हणजे कॉन्फिडेन्शियलिटीच्या अनुषंगानं या काही गोष्टी आपल्याला विचारात घेणं गरजेचं ठरतं. नॉन डिस्क्रिमिनेशन असलं पाहिजे. संशोधन हे आपलं ओपननेस असलं पाहिजे. इतरांनी केलेले ज्या कॉमेंट्स आहेत त्या खरं तर आपल्याला एनकरेजिंग असतात असं आपण डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे. त्याच्यासाठीचे फीडबॅक आपण घेतले गेले पाहिजेत. खरं तर सायंटिफिक रिसर्च बघत असताना फीडबॅक हा अत्यंत महत्वाचा भाग राहतो. अनेकदा आपण आपलं केलेलं संशोधन वेगवेगळ्या एक्सपर्टना पाठवतो, त्यांना दाखवतो, त्याच्यावर एक्सपर्ट कॉमेंट्स आपण घेतो.
जेव्हा एक्सपर्ट कॉमेंट्स व्हायला लागतात, एक्सपर्ट करून क्रिटिसिझम्स आपल्याकडे द्यायला लागतात ना, तेव्हा मात्र ते संशोधन सायंटिफिक कंडक्टच्या अनुषंगाने पुढे जायला लागतं. कारण एक्सपर्टच्या कॉमेंट्स आल्याशिवाय आपल्या उणीव आपल्या लक्षात येत नाहीत. अनेकदा खूप चुका आपल्याला पुढे येतील म्हणून आपण त्या तशाच दाबून ठेवण्याचा प्रयत्न करतो. पण मित्र हो, हे रिसर्च एथिक्स मध्ये बसत नाही. आपल्याला उपलब्ध असणारा वेळ कमी आहे किंवा आपल्याला खूप वेळ लागायला लागलेला आहे म्हणून आपण अशा पद्धतीच्या काही गोष्टी करण्याचा प्रयत्न करतो. पण तो निश्चितपणे कोणीही करू नये, ही गोष्ट आपण लक्षात घ्यायला पाहिजे. त्याच्यात काळजी, केअरफुलनेस आहे, रिस्पेक्ट फॉर इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी. कारण इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी जी आहे, ज्यांच्याकडून आपण ही माहिती घेणार असतो, ज्यांच्याकडून आपण मुलाखतीच्या द्वारे असेल, त्यांच्या डिस्कशनच्या द्वारे असेल, ही जी माहिती घेत असतो त्याचा रिस्पेक्ट आपण करायला पाहिजे. या बाबी आपल्याला या एथिक्सच्या अनुषंगाने विचारात घ्यायला लागतात. आता एक काही महत्वाच्या बाबी आहेत की त्या सायंटिफिक मिसकंडक्ट म्हणून ओळखल्या जातात. म्हणजे सायंटिफिक कंडक्ट करत असताना किंवा संशोधन करत असताना काय करू नये हे बघत असताना कोणकोणत्या प्रकारचे असू शकतं याचा आपण अभ्यास करायला पाहिजे. There are number of types of scientific misconducts, but I have selected here only 7 to 8 types of scientific misconduct. Out of that, first is that the misappropriation of ideas, taking the intellectual property of others, perhaps as a result of reviewing someone else's article or manuscript, or grant application and proceeding with the ideas your own. It is very serious thing, which in the world of research it's called as a scientific misconduct. म्हणजे दुसऱ्याची बुद्धिमत्ता, दुसऱ्याने केलेले एखादं संशोधन, दुसऱ्याने निर्माण केलेली एखादी आयडिया ती आपण घेणं, ती आपलीच आहे म्हणून त्याचा वापर करणं, दुसऱ्याच्या ज्ञानातून, दुसऱ्याच्या कल्पनेतून, दुसऱ्याच्या आयडियामधून तयार झालेलं एखादं लेखन, मॅन्युस्क्रिप्ट आपल्या नावावर छापणं, हे सायंटिफिक मिसकंडक्ट आहे. किंवा ग्रँट ऍप्लिकेशन अँड प्रोसिडिंग विथ द आयडियाज एज युअर ओन. जसं आपल्याला अभ्यासातून हे माहिती आहे, पेटंटच्या बाबतीमध्ये हळदीचं पेटंट भारताचं अमेरिकेनं चोरलं, ही चर्चा सर्वत्र आहे, सर्वांनी अभ्यास केलेला आहे. हे खरं तर मिसकंडक्ट आहे. WTO ची 1995 ला स्थापना झाल्यानंतर अनेक प्रकार या पद्धतीने घडायला लागले. हे पेटंट त्यांनी घेतलं गेलं, ते पेटंट आमचंच आहे हे सांगण्यासाठी आम्हाला 3-4 वर्ष काम करावं लागलं. ते पेटंट आम्ही परत मिळवत होतो, पण आमचं कडुलिंबाचं पेटंट चोरलं गेलं. दॅट इज द मिसकंडक्ट. दुसऱ्याची आयडिया माझी आहे म्हणून घेणं हे अत्यंत चुकीची गोष्ट आहे. प्लॅगॅरिझमचा भाग आहे. दुसऱ्याने वापरलेले शब्द, त्यांनी निर्माण केलेले शब्द आपले स्वतःचे आहेत म्हणून वापरणं, दुसऱ्याचं पब्लिश झालेलं वर्क आपलं स्वतःच आहे म्हणून वापरणं, रिसर्च प्रोसेस स्वतःच्या नावावर इतरांनी असलेली आपण वापरणं. खरं तर हे करत असताना विदाउट गिव्हिंग अप्रोप्रिएट क्रेडिट जर आपण असं करत असेल तर दॅट इज मिसकंडक्ट. म्हणजे आपण दुसऱ्याची एखादा भाग, एखादी आयडिया असेल किंवा एखादा घटक त्याच्या लेखी परवानगी आपल्या संशोधनासाठी वापरत असेल किंवा वापरत असताना त्याला आपण सायटेशन देत असेल तर ते मिसकंडक्ट नाही. परंतु कुठल्याही प्रकारचं सौजन्य, कोणत्याही प्रकारचा उल्लेख न करता ती मीच निर्माण केलेली गोष्ट आहे अशा पद्धतीनं जर आपण घेऊन ते पुढे जात असेल तर तो प्लॅगॅरिझमचा भाग आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती असेल खूप मोठ्या संख्येने विद्यार्थी आहेत म्हणून मुद्दाम सांगेन, अनेकदा विद्यापीठांमध्ये अशा घटना घडल्या की 15-20 वर्षापूर्वी एखाद्या विद्यार्थ्यानं विद्यापीठाला सबमिट केलेलं संशोधन, त्यांचा PhDचा थेसिस, टायटल तेच, थेसिस मधला सगळा मॅटर मी माझ्या नावानं पूर्ण तयार केला, डेटा काय प्रमाणामध्ये फक्त चेंज केला आणि ते संशोधन विद्यापीठाला सादर केलं. PhD डिग्री अवॉर्ड झाली. आणि जेव्हा कधी ही गोष्ट उजेडात आली, पूर्वीच्या संशोधकाला जेव्हा कळालं की माझं संशोधन यांनी पूर्ण चोरलेलं आहे, त्यांनी जेव्हा विद्यापीठाकडे तक्रारी केल्या तेव्हा अनेक ठिकाणी अशा गोष्टी घडलेल्या आहेत की ते संशोधन हे विद्यापीठाने विड्रॉ केलं.
पीएचडी डिग्री काढून घेतली, इव्हन त्याच्या मार्गदर्शकांची गाईडशिप सुद्धा काढून घेतलेल्या घटना अनेकदा घडलेल्या दिसतात. त्यामुळं सायंटिफिक कंडक्ट आपण करत असताना एथिक्स खूप महत्वाच्या गोष्टी राहतात. कारण सायंटिफिक मिसकंडक्ट ही बाब त्या प्लॅगॅरिझमच्या अनुषंगाने अनेकदा समोर आलेली दिसते. मी मग सुरुवातीला सेल्फ प्लॅगॅरिझमच्या बाबतीमध्ये सुद्धा बोलत होतो, ज्याला अनेकदा आपण असं म्हणतो की रिसायकलिंग आहे किंवा रियुजिंग युअर ओन वर्क without appropriate disclosure or the citation. If you are using your own work, no problem, but it is needed that you have to cite. Without citation your own also, it will consider as a self plagiarism. Any form of plagiarism can be avoided by using plagiarism checker tools available online. आणि ही खूप सोपी गोष्ट आहे. आता अनेक सॉफ्टवेअर ऑनलाईन पद्धतीनं अवेलेबल आहे की जिथे आपण प्लॅगॅरिझम चेक करू शकतो. त्याला कोणत्याही प्रकारचे पैसे देण्याची सुद्धा आवश्यकता नाही. इव्हन विद्यापीठामध्ये सुद्धा अत्यंत कमी किमतीमध्ये प्लॅगॅरिझम चेक करून देण्याची व्यवस्था उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचा वापर आपण करायला पाहिजे. खरं तर माझं वर्क ओरिजिन असेल, मी स्वतःच तयार केलेलं असेल तर प्लॅगॅरिझम चेकची भीती वाटण्याची पण काही गरज असत नाही. आणखी एक मिसकंडक्ट आहे. खरं तर हे दिसतं सर्वत्र ते होत नाही, पण 1% जरी तसा असला तरी सुद्धा त्याला मी मिसकंडक्टच समजतो. उदाहरणादाखल सांगायचं म्हटलं तर समजा मराठी असेल, हिंदी सारखा विषय आहे, ही भाषा म्हणूया आपण, विषय मी म्हणत नाही. इंग्रजीत लेखन करण्यापेक्षा ते जर मराठीमध्ये केलं, इंग्रजीमध्ये केलं तर ते प्लॅगॅरिझम चेकची व्यवस्था उपलब्ध नाही, म्हणून विद्यार्थी अनेकदा तो मार्ग चोखाळण्याचा प्रयत्न करतात. पण मित्र, संशोधनामध्ये ही गोष्ट कधीही डोळ्यासमोर ठेवू नका. त्या भाषेमधलं प्लॅगॅरिझम चेक करता येत नाही म्हणून त्या भाषेमध्ये लेखन करायचं आणि ते संशोधन पब्लिश करायचं, यांना कधीही आत्मसन्मान वाढत नसतो, स्वतःच्या समाधानामध्ये कधीही वाढ होत नसते. याचा विचार आपण करायला पाहिजे. पुढचा एक प्रकार दिसतो तो म्हणजे इम्प्रॉपर्टी ऑफ ऑथरशिप. म्हणजे अनेकदा ऑथर म्हणून दुसऱ्यानं लिहिलेलं लेखन आम्ही स्वतःच्या नावावर छापतो, किंवा अनेकदा असं असतं दोघांमध्ये तिघांमध्ये मिळून ते लेखन केलेलं असतं, पण ते एकट्याच्याच नावावर छापणं हे सुद्धा बाब मिसकंडक्टचाच भाग आहे. खरं तर आम्ही दोघांनी तिघांनी चौघांनी मिळून केलेलं संशोधन जेव्हा चौघांची नावं टाकून तिथं पुढे येतं तर ते मिसकंडक्ट नाही होत. पण 4-5 जणांनी केलेलं संशोधन माझं एकट्याचं संशोधन असं म्हणणं विदाउट त्यांचा क्लेम करता, ही गोष्ट मात्र त्या सायंटिफिक मिसकंडक्ट मध्ये येते. ती गोष्ट कधी होऊ नये याचा विचार केला गेला पाहिजे. कारण जर्नलमध्ये किंवा याच्यामध्ये आता आपण बघतो 60-40चा त्यांना वेटेज आहे, काही ठिकाणी 70-30 वेटेज आहे. अनेकदा विद्यार्थी असा विचार करतात की मी मग 4-5 नावं आली तर मला कमी मार्क्स मिळतील, माझ्या वेटेज कमी होईल. झालं तरी हरकत नाही, पण ते तुमचं तेवढंच त्याच्यातलं काम असतं ना. त्यामुळं अशा पद्धतीचं मिसकंडक्ट सुद्धा होऊ नये. त्यानंतर फेल्युअर टू कंप्लाय विथ लेजिस्लेटिव्ह अँड रेग्युलेटरी रिक्वायरमेंट्स मीन्स willful violations of rules concerning the safe use of chemicals. हे खरं तर सायन्सच्या विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये केअर ऑफ ह्युमन अँड एनिमल टेस्ट सब्जेक्ट्स, inappropriate use of investigative drugs or equipment, and inappropriate use of research funds, because this statement is applicable to all kind of subjects. In the subject like chemistry, safe use of chemicals, त्या केमिकलचा वापर अत्यंत योग्य पद्धतीने व्हायला पाहिजे. ज्याच्यावर आपण टेस्ट करणार आहोत, मग ते ह्युमन असेल किंवा ते अॅनिमल असतील, त्यांच्यावर त्यांची काळजी करून टेस्टिंग व्हायला पाहिजे. त्यांची काळजी न करता टेस्टिंग करू नये. किंवा अनअप्रोप्रिएट यूज ऑफ इन्व्हेस्टिगेटिव्ह ड्रग्स किंवा इक्विपमेंट्स असतील. रिसर्च फंड याच्या बाबतीमध्ये तर सर्वांनीच काळजी घ्यायला पाहिजे. मग तो रिसर्च फंड आपल्याला महाविद्यालयानं सीड मनी म्हणून दिलेला असेल, विद्यापीठाने दिला असेल, शासनानं दिला असेल किंवा युजीसीनं दिलेला असेल, AICTEनं दिलेला असेल, ICSSRनं दिलेला असेल, बिकॉज नंबर ऑफ एजन्सीज आर देअर which are providing the research funds to us. So it is expected you should use this research fund for proper purpose. मग स्कॉलरशिपचाही भाग त्याच पद्धतीने येतो, कारण अनेक प्रकारच्या स्कॉलरशिप या संशोधनासाठी दिलेल्या आहेत. त्याचा वापर त्याच कारणांसाठी केला पाहिजे. आणि त्या विद्यापीठातून दर वर्षाला रिव्ह्यू घेतं, स्कॉलरशिप दिलेली आहे, त्या स्कॉलरशिपचे पैसे इतके तुम्हाला वर्षभरामध्ये मंजूर झाले, ते पैसे तुम्ही कोणकोणत्या कारणानं वापरले.
खरं तर गमतीशीर गोष्टी आहेत, त्या इथं सांगण्याचा प्लॅटफॉर्म नाहीये. पुस्तकांसाठी किती खर्च केला, इक्विपमेंट्स किती घेतलं, याच्यापेक्षा तो पैसा वेगळ्या कोणकोणत्या कारणांसाठी खर्च केला गेला हे होऊ नये. कारण त्याच्या पाठीमागचं इंटेन्शन हे असतं की आपण तो पैसा संशोधनासाठी आवश्यक असणाऱ्या कोणत्याही गोष्टी असतील रिक्वायर्ड त्याच्यावर खर्च करावा. तो जर आपण तसा खर्च करत नसेल, प्रॉपर यूज करत नसेल, तर ते मिसकंडक्ट ऑफ सायंटिफिक रिसर्च आहे. देन व्हायोलेशन ऑफ जनरली ऍक्सेप्टेड रिसर्च प्रॅक्टिसेस. आता रिसर्च प्रॅक्टिसेस मध्ये काय, रिसर्च प्रपोजल आहे, एक्सपेरिमेंटचं मॅनिप्युलेशन करणं असेल, जे रिझल्ट आपले येणार आहेत ते रिझल्ट आपण अनेकदा जनरेट करण्याचा प्रयत्न करायला लागतो. डिसेप्टिव्ह स्टॅटिस्टिकल अनालिटिकल प्रॅक्टिसेस आहेत तो जनरेट प्रिपेर्ड रिझल्ट, असं नाही व्हायला पाहिजे. त्यानंतर फॉल्सिफिकेशन ऑफ डेटा. आपला डेटा फॉल्सिफिकेशन मी मगाशी बोललेला आहे, त्यामुळे इथं आपला वेळ नाही मी घेत. फेल्युअर टू सपोर्ट व्हॅलिडेशन ऑफ युअर रिसर्च, म्हणजे कम्प्लीट त्याचं व्हॅलिडेशन हे न करता संशोधन पूर्ण करणं हे सुद्धा मिसकंडक्टचा भाग आहे. त्यानंतर फेल्युअर टू रेस्पॉन्ड टू नोन केसेस ऑफ अनसक्सेसफुल व्हॅलिडेशन अटेम्प्ट्स, इनअप्रोप्रिएट बिहेवियर इन रिलेशन टू सस्पेक्टेड मिसकंडक्ट. अशा अनेक प्रकारच्या मिसकंडक्ट या संशोधनाच्या अनुषंगाने पुढे येतात. काही मिसकंडक्ट ह्या पब्लिकेशनच्या अनुषंगाने जे आपल्या संबंधित आहे त्याच्यावर मी फारसं बोलेन, काही गोष्टी मी स्किप करत पुढे जातो. क्लेमिंग अनडिझर्व्ड ऑथरशिप. आता मी म्हणालो त्याप्रमाणे मी त्याच्यासाठी डिझर्व केलेलं नाही, पण मी माझ्या नावावर ते छापून घेतो. पब्लिकेशन मिसकंडक्ट आहे. डिनाईंग ऑथरशिप टू कॉन्ट्रीब्युटर्स. माझ्यासोबत 3-4 कॉन्ट्रीब्युटर्स आहेत, पण त्यांचं मी ऑथरशिप डिनाय करतो. आर्टिफिशियली प्रोलिफरेटिंग पब्लिकेशन्स आहे, म्हणजे आपण काही पब्लिकेशन असतं ते आर्टिफिशियल आहे, त्याच्यातलं वास्तव वेगळं आहे, पण पब्लिकेशन म्हणून ते पुढे पुढे जात आहे. फेल्युअर टू करेक्ट द पब्लिकेशन रेकॉर्ड, हे सगळं पब्लिकेशन रिलेटेड मिसकंडक्ट आहे. काय पर्सनल मिसकंडक्ट आहे, इनअप्रोप्रिएट पर्सनल बिहेवियर, हॅरॅसमेंट, इनएडिक्वेट लीडरशिप, मेंटोरिंग, काउन्सिलिंग ऑफ स्टुडंट्स, इन्सेंटिव्हिटी टू सोशल और कल्चरल नॉर्म्स, फायनान्शियल अँड अदर मिसकंडक्ट्स. नाव आय हॅव डिस्कस ऑन द फायनान्शियल मिसकंडक्ट. आता जर आपण मी आता सायंटिफिक कंडक्टच्या ऍडव्हान्टेजेसकडे पुढे येतोय. जर आपण योग्य पद्धतीनं संशोधन केलं, सायंटिफिक कंडक्ट केलं गेलं, तर त्याचे फायदे नेमके काय होत आहेत. खरं तर याचा विचार आपण खूप सिरियसली सगळ्यांनी करणं गरजेचं असतं. रिसर्च एथिक्स प्रमोट द एम्स ऑफ रिसर्च. संशोधनाची जी एथिक्स आहे ती कशाला प्रमोट करतात, तर माझा मूळ उद्देश काय आहे त्या उद्देशाला ते प्रमोट करत असतं. आपण एका विशिष्ट उद्देशानं संशोधन करत असतो. खरं तर अनेकदा आपण जर डिग्री मिळवायसाठी म्हणून संशोधन करणं आणि मला एक विशिष्ट उद्देश या प्रश्नाची उकलमारा करायची आहे याच्यासाठी संशोधन करणं, मुळात आपला जर एम हे वेगळं वेगळं असेल तर संशोधनाच्या दिशा सुद्धा बदलल्या जातात. पण रिसर्च एथिक्स हे यासाठी अत्यंत उपयोगाचे असतात की मला एम प्रमोट करतं. दुसरा महत्वाचा मुद्दा येतो, इट इन्क्रीजेस ट्रस्ट अमंग द रिसर्चर अँड द रेस्पॉन्डंट. ट्रस्ट निर्माण होता त्याच्यातून. रेस्पॉन्डंट जे असतात, आपण अनेकदा त्याला आपण म्हणतो सॅम्पल, मग ते रेस्पॉन्डंट आहेत, मग ते व्यक्ती असतील किंवा फिजिकल काही गोष्टी असू शकतात, यांच्यामध्ये ट्रस्ट वाढत जातं. इट इज इम्पॉर्टंट टू अडेअर टू एथिकल प्रिन्सिपल्स इन ऑर्डर टू प्रोटेक्ट द डिग्निटी, राईट्स अँड वेलफेअर ऑफ द रिसर्च पार्टिसिपंट्स. जे सायंटिफिक कंडक्ट करणं हे किती महत्वाची गोष्ट आहे. त्याची आपण डिग्निटी मेंटेन करतो, त्याचे राईट्स आपण त्यांना देतो, आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा असतो वेलफेअर ऑफ रिसर्च पार्टिसिपंट्स. खरं तर वेलफेअर ऑफ द सोसायटी म्हटलं तरी काय हरकत नाही. रिसर्चर्स कॅन बी हेल्ड अकाउंटेबल अँड आन्सरेबल फॉर देअर ऍक्शन्स. ही गोष्ट खूप महत्वाची ठरते. खरं तर अलीकडच्या कालावधीमध्ये अकाउंटेबिलिटी मोजमाप करणं ही गरज झालेली आहे. तो आन्सरेबल त्याला असला गेला पाहिजे. मी तयार केलेलं संशोधन 200-300 पेजीचं संशोधन एका कपाटात जाऊन पडलं, त्याच्यावर काही हजारो रुपये आपण खर्च केलेले आहेत, काही वर्ष वाया घालवलेली आहेत. हे सगळं झाल्यानंतर सुद्धा त्याचा यूज जर कुठल्या व्यवस्थेला होत नसेल तर रिसर्च इज अनअन्सरेबल.
रिसर्चर इज अकाउंटेबल. ही गोष्ट महत्वाची ठरेल. एखाद्या फंडिंग एजन्सीने आपल्याला फंड्स दिलेत, एका विशिष्ट विषयावर आपल्याला काम करायला सांगितलंय, तो रिसर्च प्रॉब्लेम म्हणून आपण डोळ्यासमोर घेतलाय, तो सॉल्व्ह करण्याचा आपण प्रयत्न केलं, परंतु तो संशोधक योग्य पद्धतीनं काम न करता जर चुकीच्या पद्धतीने केला तर सायंटिफिक कंडक्ट होत नाही. पण जर योग्य पद्धतीने केलं गेलं तर त्याचा फायदा हा निश्चितपणे समाजाला होतो. एथिक्स प्रमोट सोशल अँड मॉरल व्हॅल्यूज, या व्हॅल्यूज त्याच्यातून निर्माण होत आहेत. इट प्रमोट्स द ambitions of research such as understanding, versatility and dogging the error. Dogging the error ही खूप महत्वाची बाब आहे. सायंटिफिक कंडक्ट जर आपण केलं गेलं ना, जे संशोधनामधले एरर्स आहेत हे एरर दूर होण्यासाठी त्याचा चांगला फायदा होऊ शकतो. व्हॅल्यूज क्रिएट होण्यासाठी त्याचा फायदा होऊ शकतो. एकमेकांमधलं कोऑपरेटिव्ह वर्क, सहकार्यानं काम करणं, ही भावना त्याच्यामधनं पुढे येते. म्युच्युअल रिस्पेक्ट समोर यायला लागते, इम्पॅर्शियलिटी समोर यावं लागते, आन्सरेबिलिटी समोर यायला लागते. हे कधी शक्य होतं? जर माझं संपूर्ण संशोधन हे सायंटिफिक कंडक्ट पद्धतीने पुढे जात असेल तर हे बेनिफिट्स आपल्याला मिळायला लागतात. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा एक पुढे येतो तो म्हणजे कन्स्ट्रक्ट पब्लिक अपकीप फॉर रिसर्च. पीपल आर मोर लाईक टू ट्रस्ट अ रिसर्च प्रोजेक्ट इफ दे कॅन ट्रस्ट द वर्थ अँड रिलायबिलिटी ऑफ द रिसर्च. तर आपल्याला आपण संशोधन करत आहात किंवा नव्यानं करत असाल, आपल्याला एक माहिती असेल reliability testing असते. Reliability testing of the data. When we are starting the research and starting the collection of the data, first of all we are trying to collect a sample and working on that sample. It's called as a pilot study. And in pilot study, which data we have collected, there is a separate test that is a reliability test. You should try to apply that reliability test, and reliability test is a positive, and then only we can say that collected data is the reliable. If data is reliable, methodology is reliable, which process we are adopted for the research is reliable, then automatically our research conclusions, results also be reliable. And only reliable conclusions, reliable findings are the solution to the society. So these are the major advantages of scientific conduct. There is one system. Check the ethical proposal. Sometime in industry, researchers they are sending their proposal. Before starting the proposal, before starting the research, or sometime after the completion of the research, these firms are trying to check, and they are define different parameters for the check. But the check, the first is that respect and dignity of participants or the researcher. This is the first parameter. And in another column, I have given is a description. What kind of nature of the question, participants required to respond. अशा अनेक गोष्टी पुढे आहेत, या डिटेल्सवर मी जात नाही. देन त्याची प्रायव्हसी अँड कॉन्फिडेन्शियलिटी पाहिली जाते. फेवरेबल बॅलन्स ऑफ बेनिफिट्स अँड रिस्कचा विचार केला जातो. फेअर सब्जेक्ट अँड कम्युनिटी सिलेक्शन कशा पद्धतीने त्यांनी केलेलं आहे, कारण अनेकदा असं असतं सॅम्पलिंग प्लॅन त्याचा नेमका कसा आहे, फेअर सिलेक्शन सब्जेक्ट झालेला आहे का, याच्या टेस्ट त्याचे फॉर्म्युले वापरून या कमिटीकडून त्याचं टेस्टिंग केलं जातं. प्रोफेशनल कॉम्पिटन्स अँड सफिशियंट कॅपॅसिटी, म्हणजे हु इज द प्रिन्सिपल इन्व्हेस्टिगेटर is carrying the primary responsibility for securing participant safety and well-being during the study. याचा विचार केला जातो. कोर्शन, अनड्यू प्रेशर अँड कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट ते कुठे आहे का, याशिवाय रिसर्च इन्व्हॉल्विंग मायनर्स अँड व्हल्नरेबल पर्सन्स, या गोष्टी तपासल्या जातात. त्यामुळं सर्वांना माझं एक महत्वाचं सांगणं असं असेल की संशोधन करण्यापूर्वी, संशोधन सुरू असताना आणि संशोधन संपल्यानंतर काय गोष्टी आपल्याला करायला पाहिजे. मीन्स डेव्हलप क्लिअर रिसर्च प्लॅन, मीन्स हू विल डू व्हॉट, व्हेन अँड हाऊ. If you prepare your research proposal, submit for protocol to review. Prepare well with your research community, agree on authorship.
ह्या गोष्टी कशाच्या बिफोरच्या. म्हणजे जेव्हा माझं प्रपोजल मी तयार करतो तेव्हा ते प्रपोजल रिव्ह्यूसाठी आपण दिले गेलं पाहिजे. अनेकदा आपण ते प्रपोजल रिव्ह्यू करत नाही आणि अनेकदा असं होतं की प्रपोजल सबमिट करतो आणि जेव्हा काम करायला लागतो तर अनेक गोष्टी मी तर पाहिलेत, टायटल सोडून आतल्या सगळ्या गोष्टी चेंज झालेल्या आहेत. हे असं का होतं? बिफोर स्टार्टिंग द रिसर्च वी आर नेव्हर रिव्ह्यू द रिसर्च प्रपोजल. If you review the research proposal, what will check in that? One is that statement of the problem. Suppose you stated the problem, but your statement of the problem doesn't having the data support. On what background we are saying that my research problem is the authentic? Means the checklist is starting from the research problem. Then we are formulating the hypothesis. Then it's with the null hypothesis or the alternative hypothesis. And then the objectives. Always it is necessary to that there is a correlation between hypothesis and objectives. And then research design. What kind of sample you have selected? What method you have used for the sample selection? Because method for the sample selection is different from subject to subject, issue to issue also. If your sample, if the population size is less, what kind of sampling method we can use? It's known as the census method. If the sample size is high or the population size is high, what kind of method you can use? Because number of methods are there, but appropriate method should be used by the researcher. And this thing is taken into consideration before starting the research. Then what actual method you use for the data collection? If your research is totally dependent on the primary data, or the research is dependent upon the secondary data, or for your research, the primary and secondary data both can be used by the researcher. What parameters you have selected for your research? Are those parameters correlated to the objective? Are those parameters are fulfilling the objectives? Then your hypotheses are there. You collected the data, but if you are going to test the hypothesis or not. Sometimes the people or the researcher, they are going to testing hypothesis with the help of statistical tools. But sometimes they are presenting hypothesis descriptively. Both the methods are there, but it is necessary that which method, what kind of method you have to use, you want to use to your research, it should be decide before the study, before the research. And then the chapterization and other things are there. One more important thing is that when you're preparing the questionnaire, friends, you should try to send this questionnaire to different experts. You take their expert comments. And then after, you try to develop your questionnaire and start with pilot study. Again, there will be errors. And after pilot study, your questionnaire will be the scientific tool to collect the primary data. Without reviewing, without taking expert comment, you are directly going to the field and going to start to collect the data. It will be the wrong thing. It's not a scientific conduct. This is for the before the research. During the conduct of research, each and every researcher should follow the approved protocol. The protocol I already discussed with you, the research ethics with the protocols. Gain consent. From whom you are going to collect the information? First of all, you should get consent from him. Involve the community in your research. Protect yourself, your team, your participants.
हॅलो पावरे सर. इंटरनेटचा इश्यू वाटतो त्यांच्याकडे. हा इंटरनेटचा इश्यू झालेला आहे, ते लेफ्ट झाले, ते जॉईन होतील. रिसोर्स पर्सनचा थोडासा इंटरनेटचा इश्यू झालेला आहे, ते जॉईन होतील. एक 2च मिनिटात ते जॉईन होतील पुन्हा. आता चिंचोका सरांनी तुम्हाला सूचना सांगितलेलीच आहे की फीडबॅक फॉर्म जो आहे तो प्रत्येक दिवसासाठी एकच असणार आहे आणि तो 2 सेशन असेल 3 सेशन असेल तर ऍट द एंड ऑफ द डे तुम्हाला तो फीडबॅक फॉर्म भरायचा आहे. आज ज्यांनी चुकून भरलेला आहे त्यांचं सरांनी जसं म्हटलं की आज त्यांची प्रेझेंटी कन्सिडर केली जाईल, परंतु उद्यापासून तुम्ही जितके सेशन होतील त्या सगळे झाल्यानंतर तुम्ही फीडबॅक फॉर्म सबमिट करायचा आहे. तेजस्वी मॅडम, चिंचोका सरांना एकदा फोन करायला सांगता. हो हो. पावरे सर. ज्यांनी फर्स्ट सेशनला भरलेला आहे त्यांना आता चुकून भरला असेल तर आता काही आवश्यकता नाही, आपण ते कन्सिडर करू 2 सेशनचे आहेत म्हणून. पण उद्यापासून मात्र तुम्ही दोन्ही सेशन किंवा तिन्ही सेशन एका दिवसामध्ये किती सेशन होतात ते सगळे झाल्यानंतर ऍट द एंड ऑफ द डे तुम्ही ते फीडबॅक फॉर्म भरा. म्हणजे प्रत्येक दिवसासाठी हीच लिंक राहील आणि उद्या जो सेशन आहे तो ठीक 11 वाजता सुरू होईल आणि त्यासाठी प्रोफेसर बी पाटील, कोऑर्डिनेटर IQAC, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, सोलापूर विद्यापीठ सोलापुरात आपले रिसोर्स पर्सन म्हणून
हॅलो वावरे सर जॉईन झालात का तुम्ही? हा, वावरे सरांना अलाव करा होस्ट. सर पिंटू सर होस्ट आहेत ना, अलाव करा तर जॉईन झाले. तुमचं नेम चेंज झालाय वाटतं सर. वावरे सर तुम्ही जॉईन झालात, तुमचं नेम काहीतरी वेगळं आहे बहुतेक. हॅलो, तुम्ही हाय टाका मेसेज बॉक्स मध्ये, तुमचं नाव टाका चॅट बॉक्स मध्ये. सर कुठल्या तरी आयफोन वरून जॉईन झालेत वाटतं. आयफोन का? हा आयफोन, म्हणजे आता त्यांचा SMS जो पडलेला आहे तो आयफोन वरून आहे, परंतु ते लक्षात येत नाहीये नाव टाकल्याशिवाय. सर तुम्ही जर ऐकत असाल तर फक्त तुमचं नाव जे आहे ते फक्त टाका ना. हा ओके. तर जॉईन झाले ना, पोस्ट करा सर. आयफोन म्हणून आहेत. असं तुमचा व्हिडिओ सुरू करा, म्हणजे लगेच तुम्हाला अलाव करतील चिंचोकर सर. वावरे सर. ओके सर. हा सर तुमचा व्हिडिओ दिसतोय, आता लगेच अनम्यूट करतील चिंचोकर सर. एकच मिनिटात सर. कांबळे मॅडम. हा झालं सर. आवाज येतोय आता? हो येतो सर. हो. हॅलो. येस सर, आवाज येतो सर. प्लीज गो अहेड सर. येतो ना आवाज? हो आवाज येतो सर. इंटरनेट कनेक्टिव्हिटी गेल्यामुळे थोडस प्रॉब्लेम झाला आणि एक दोनच स्लाइड फक्त राहिलेत. येस सर. हा ओके. जिथं आता आपण आफ्टर रिसर्च म्हणत होतो, तो सगळ्यात महत्वाची एक बाब या सायंटिफिक कंडक्ट मध्ये अपेक्षित असते ते म्हणजे आपलं रिपोर्ट हा शेअर करायला पाहिजे एक्सपर्टकडे. त्यांच्या कॉमेंट्स घेतल्यानंतर त्याच्यातले काही एरर्स आपल्याला आणखी आपल्याला काढता येतात. रिटर्न समथिंग बॅक टू द रिसर्च कम्युनिटी, पब्लिश फॉलोइंग पब्लिकेशन एथिक्स. म्हणजे रिसर्च कम्प्लीट झाल्यानंतर पब्लिकेशन एथिक्स, मला वाटतं सकाळी लेक्चर त्याच्यावरच झालं त्यामुळे मी त्याच्यावर फारस नाही बोलत, पण ते एथिक्सचा विचार करून आपल्याला पब्लिकेशन करणं अपेक्षित आहे. आणि यूज रेफरन्स मॅनेजमेंट सॉफ्टवेअर याचा वापर करून आपल्याला त्या गोष्टी करणं खूप महत्वाची बाब आहे. खरं तर सायंटिफिक इंटिग्रिटी किंवा सायंटिफिक कंडक्ट ऑफ रिसर्च हे का करायला पाहिजे? आपण सर्वजण वेगवेगळ्या ठिकाणी काम करतो आहोत, शिक्षण घेत आहोत. आपल्याला माहिती आहे की वर्ल्ड वाईड मध्ये सगळ्या हायर एज्युकेशन इन्स्टिट्यूशन्स मध्ये हा रिसर्च कंडक्ट केला जातो, सायंटिफिक रिसर्च. अनेकदा विद्यापीठाच्या मार्फत किंवा वेगवेगळ्या एजन्सीच्या मार्फत इन्स्टिट्यूशनना फायनान्शियल सपोर्ट केला जातो. एक बाब आपल्या लक्षात आली गेली पाहिजे की फायनान्शियल सपोर्ट हा त्याच लोकांना किंवा घटकांना केला जातो की ज्यांच्याकडे ॲबिलिटी आहे संशोधन करण्याची. त्याच्या अनुषंगाने आपण हे सायंटिफिक रिसर्च पुढे घेऊन जाणं खूप महत्वाची बाब ठरते. ही गोष्ट विचारात घेत असताना ह्युमन रिसर्च एथिक्स जे रेग्युलेशन्स आहेत त्याच्या दोन
लाईन फक्त मी आपल्याला सांगेन आणि तिथे माझं आजचं हे प्रेझेंटेशन संपेल. तिथं असं म्हटलं जातं की एव्हरीवन हॅज द राईट टू बॉडीली अँड सायकोलॉजिकल इंटिग्रिटी विच इन्क्लुड्स द राईट टू security and control over their body and not to be subjected to medical or scientific experiments without their informed consent. हे विज्ञानाच्या बाबतीमध्ये म्हटलं जातं. म्हणजे सायंटिफिक कंडक्ट करत असताना प्रत्येकाचे अधिकार राखून प्रत्येकाचा रिस्पेक्ट ठेवून या सगळ्या संशोधनाच्या घटना पूर्ण करायला पाहिजे. अदर राईट्स गॅरंटेड इन द कॉन्स्टिट्यूशन दॅट आर ऍप्लिकेबल टू द राईट्स ऑफ रिसर्च participants include the right to dignity, privacy, access to health care. या बाबींचा विचार करून आपल्याला सायंटिफिक रिसर्च कंडक्ट हे केलं गेलं पाहिजे. खरं तर हा विषय तसा खूप मोठा आहे. त्याच्यातल्या काहीच गोष्टी मी आपल्या समोर इथं सांगितलेल्या आहेत. रिसर्च एथिक्स म्हणून आपण जेव्हा त्या विषयाकडे बघायला लागतो तेव्हा आपलं होणारं संशोधन ते अत्यंत शास्त्रशुद्धपणे व्हावं, समाज उपयोगी व्हावं, त्याच्यातून व्हॅल्यूज क्रिएट व्हाव्यात. या अनुषंगानंच आपण हे काही एथिक्स फॉलो केले, प्रोटोकॉल पाळले गेले, टर्म्स कंडिशन त्याच्या विचारात घेतल्या गेल्या आणि त्याच्या अनुषंगाने जर आपण काम आपलं पूर्ण केलं गेलं तर निश्चितपणे आपलं संशोधन हे समाजाला उपयोगाचं संशोधन ठरू शकतं असं मला वैयक्तिकपणे वाटतं. आपण सर्वांनी माझे विचार या रिसर्च सायंटिफिक कंडक्टच्या अनुषंगाने ऐकून घेतलात. विद्यापीठानेही मला माझे याच्यावरची विचार आपल्या सर्वांच्या समोर मांडण्यासाठी संधी उपलब्ध करून दिली. त्याबद्दल मी आपल्या सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देतो आणि माझं प्रेझेंटेशन मी या ठिकाणी थांबवतोय. जर आपल्याला काय शंका असतील तर आपण हे व्यासपीठ चर्चेसाठी खुला आहे. धन्यवाद सर, थँक्यू. दोनच प्रश्न आलेत सर. एक विचारतात की सायटेशन म्हणजे काय आणि एक संशोधक विचारतात की सायंटिफिक कंडक्टच्या अनुषंगाने कोणती अशी पुस्तकं आहेत जे तुम्ही सजेस्ट कराल. आता सायटेशनचा जो भाग आहे तो मला वाटतं सकाळच्या सेशनचा तो पार्ट होता. परंतु आपण जेव्हा एखादं रेफरन्स वापरतो, मग ते पुस्तक असेल, तो रिसर्च प्रोजेक्ट असेल, एखादा रिपोर्ट असेल, तर रिपोर्ट जो डेटा आपण घेतो, अनेकदा डिस्क्रिप्शन आपण त्याच्यामधलं घेतो, हे घेतल्यानंतर त्याची नेमकी नोंद आपण आपल्या रेफरन्सेस मध्ये करणं अपेक्षित असते. ऑनलाईन पद्धतीने घेतलेला डेटा जो असतो त्याची नोंद ऑनलाईन पद्धतीने झाली, ते ऑनलाईन पब्लिकेशन झालं गेलं तर ते सायंटिफिक कॅल्क्युलेशन करणाऱ्या अनेक एजन्सीज आहेत त्याचे सायंटिशन कॅल्क्युलेशन केले जातात. अनेक संशोधन प्रामुख्यानं गुगल स्कॉलरचा वापर करतात. त्याच्यामध्ये ईडी सारखे इंडेक्स ईडी सारख्या एजन्सीज आहेत की ज्या वर्ल्ड सायंटिफिक रिसर्चरची याद्या तयार करतात, त्यांचे सायंटिस्ट मोजल्या जातात. खरं तर प्रत्येकाची मेथोडॉलॉजी वेगळी आहे, परंतु आपण एक गोष्ट लक्षात घ्यायची, आपण जिथून माहिती घेतो त्याचे रेफरन्सेस आपण आपल्या संशोधनाच्या शेवटी देणं अपेक्षित हा एक महत्वाचा भाग. आणि दुसरा महत्वाचा प्रश्न काय होता आपला? हा, त्याची पुस्तकं कोणत्या ठिकाणी मिळू शकतील. ओके, आता रिसर्च मेथोडॉलॉजीच्या अनुषंगानं आपलं आता एका दुसरं नाव असं सांगण्याची आवश्यकता नाही. कोठारी सारखी पुस्तक आहे, महेश सिंगचं पुस्तक आहे, अशा अनेक पुस्तकं त्याच्यातली आहेत की एक दुसरं नाव सांगण्यापेक्षा आपल्याला इंटरनेटवर खूप सारी पुस्तकं सायंटिफिक रिसर्च कंडक्ट असं म्हणण्यापेक्षा रिसर्च एथिक्स या नावानं आपल्याला पुस्तकं मिळू शकतात. अनेकदा रिसर्च मेथोडॉलॉजीच्या पुस्तकामध्ये शेवटचे 1-2 चॅप्टर हे रिसर्च एथिक्सवर दिलेले असतात, कारण प्लॅगॅरिझमच्या अनुषंगाने अलीकडे रिसर्च एथिक्सला खूप महत्व आलंय. आणि आपल्याला माहिती आहे की ग्रॅज्युएशनच्या विद्यार्थ्यांना, पोस्ट ग्रॅज्युएशनच्या विद्यार्थ्यांना रिसर्च एथिक्स शिकवावेत असं कंपल्शन सुद्धा आपल्याला समोर आलेलं आहे. त्यामुळे आता याचं मटेरियल सगळीकडे इझिली अवेलेबल व्हायला लागेल. थँक्यू सर. थँक्यू सर. डॉक्टर अनिल वावरे सर यांचे विद्यापीठाच्या वतीने आणि संशोधन विभागाच्या वतीने आपल्या सर्वांच्या संशोधक विद्यार्थ्याच्या वतीने मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. थँक्यू सर. थँक्यू. थँक्यू सर. थँक्यू. आणि सर्व संशोधक विद्यार्थ्यांना विनंती आहे की उद्या 11 वाजता डॉक्टर व्ही पाटील सर, IQAC कोऑर्डिनेटर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, सोलापूर विद्यापीठ सोलापूर, यांच्या व्याख्यान जो आहे तो ठीक 11 वाजता सुरू होणार आहे. आणि आपले
जे सहभागी संशोधक आहेत त्यांचाही मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि आजच्या या कार्यशाळेचा पहिला दिवस जो आहे संपन्न झाला असं मी जाहीर करतो. धन्यवाद सर. वावरे सर, पुन्हा एकदा धन्यवाद सर. थँक्यू. थँक्यू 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 सर. आता पण पाठवलं, लिंक पण पाठवली ना.